आंबोली गावठाणवाडी येथील राजाराम कुलकर्णी वय 29 वर्ष. त्यांचं लग्न झालं होतं 5 वर्षापूर्वी सांगलीतल्या एका मुलीशी. आणि वर्षभरात लग्न झाल्यानंतर वर्षभरात ती मुलगी माहेर निघून गेली होती, त्यांचं पटत नाही म्हणून. मग तिचं घटस्फोट त्यांचं चाललं होतं. मग तो काल संध्याकाळी त्या सांगितलेला त्या मुलीच्या घरी गेला होता आणि त्यावेळेला त्याने काय नकार दिला. त्यांचं दुसरं लग्न कुठे चाललंय म्हणून त्यांना काय कळलं. पश्चिम तिथे मिळाले प्राथमिक माहिती आहे, अद्यापासून काही दाखल वगैरे व्हायचं आहे. आणि मग तो आला वरती मोटरसायकलने आणि तिथं मोटरसायकल ठेवलेली होती घाटाजवळ. साधारणतः आंबोली मुख्य धबधबा आहे त्याच्यापासून सावंतवाडी साईडला 500 मीटर अंतरावर मायकल डिसूजांची ती मोटरसायकल होती. मग ती मोटरसायकल कोणती पाहिली गावात लोकांना सकाळी आणली घरी. मग तो आला नाही म्हणून ते शोधाशोध केली. मग मोटरसायकल जवळून खाली शोधलं. मग ते मायकल डिसूजान त्यांची सायद्री ॲडव्हेंचर म्हणून जी टीम आहे त्या टीमला घेऊन खाली पूर्ण सर्च केलं ड्रोन कॅमेरा आणि बऱ्या कॅमेऱ्याने. तर त्याचे खाली प्रेत म्हणून आलं साधारणतः 200 ते 400 फूटपर्यंत खाली. आता कन्फर्म केलं की मला थोड्या वेळातच कळेल. सध्या प्राथमिक स्थितीमध्ये अजून अद्याप काय आत्ताच मृत्यू दाखल करणं वगैरे सगळं प्रक्रिया एकदम प्राथमिक स्थितीमध्ये आहे. फक्त बॉडी आता वरती त्या ॲडव्हेंचर टीमच्या सदस्यांनी सर्वांनी मदत करून बॉडी वरती काढलेली आहे.